सकाळचे 6 वाजले होते. लक्झरी बस कोकणात पोहोचली होती. बसमधून एक जोडपं खाली उतरलं. 2 मोठ्या बॅगा, एक ट्रंक, त्यांच्यासोबत एक सुंदर लहानशी मुलगीही होती. कदाचित त्यांची मुलगीच असावी. कदाचित कशाला, मुलगीच असणार ती. ते तिघेही बसमधून उतरले. तसं बसच्या दारावर उभ्या असलेल्या इस्माने बसवर जोरात थाप मारली आणि बस पुढच्या मार्गाला निघाली. ते जरा इथे नवखेच वाटत होते. आदिनाथ आणि रुपाली हे एक सुखी जोडपं. ते मुंबईला राहणारे. त्यांना सोनाली नावाची एकुलती एक गोड मुलगी. ते दोघेही चांगली नोकरीला होते. मुलगी दुसरीत शिकत होती. त्यांचं आयुष्य ऐशोआरामात नसलं तरी खूप सुखी तर नक्कीच होतं. मुंबईत त्यांचा एक छोटा फ्लॅट होता, पण त्यांना नेहमीच वाटायचं त्यांनी एका मोकळ्या जागेत राहावं. त्यांचं एक छानसं घर असावं. ज्या घरावरचं आकाश आणि ज्या घराखालची जमीनही त्यांच्याच मालकीची असावी. शहरातल्या फ्लॅटमध्ये ती मजा नव्हती. त्यांनी काटकसर करून पैसे जमवून एक जमीन कोकणात घ्यायचा विचार केला. आधीला त्याच्या मित्राने कोकणात काही जागाही दाखवल्या, पण त्या त्यांच्या ऐपती बाहेर होत्या. म्हणून मग त्यांनी हा विचारच सोडून दिला. पण काही महिन्यांनी अचानक आधीला त्याच्या मित्राचा फोन आला. त्यांच्यात काहीतरी लांबलचक बोलणं झालं आणि आता आधी त्याच्या बायको आणि मुलीसोबत तिथे पोहोचला होता. आधी, आता तरी सांगशील का आपण इथे नक्की कोणाकडे आलो आहोत? अगं कळेलच. आधी एखादी रिक्षा मिळते का ते बघतो. त्यांना 20-25 मिनिटांनी एक रिक्षा मिळाली. ते लगेचच रिक्षेत बसले. रिक्षा मुख्य रस्त्यापासून आता दूर जात होती. तो रस्ता म्हणजे एक पायवाटच होती. रस्त्याची केविलवाणी अवस्था पाहून रिक्षावाला वैतागतच म्हणाला, अहो दादांनो, रिक्षा मोहरं नाही जाऊ शकना. हाय डांबरी रस्तो पण नाया. अरे बाबा, मी एकटा नाही आहे. माझ्यासोबत माझी बायको आणि मुलगीही आहे. शिवाय हे सामान. तुला 50 रुपये जास्त देईन, मग तर झालं. होय नाही करत शेवटी रिक्षा पुन्हा मार्गाला निघाली. आजूबाजूला तुरळक वस्ती दिसत होती, पण ती घरं बंद होती. 20 मिनिटांनी ते ठरल्या जागी पोहोचले. प्रसन्न वातावरण, हिरवीगार झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट, सारं काही छान होतं. शेवटी कोकणच ते. ते खाली उतरले. रिक्षा तशीच मागे फिरली आणि रुपालीची नजर आदिनाथकडे वळली. अगं हो, सांगतो, ही समोरची जागा दिसते आहे ना, ती आता आपली आहे. काय? खरंच? मला तर विश्वासच नाही बसत. पण तू हे कधी केलंस आणि मला न विचारता? म्हणजे तू इथे या अगोदरही आलास, मला न सांगता? रुपालीने आधीवर प्रश्नांचा भडीमार केला होता. आश्चर्य, राग, आनंद, त्यात सगळं काही होतं. अगं हो, मलाही या जागेविषयी जास्त माहिती नाही. मी ही जागा प्रत्यक्षात आजच पाहतो आहे. सारं काही इतक्या लवकर झालं म्हणून सांगू, यात माझ्या मित्राने मला फार मदत केली. लीगली सगळ्या गोष्टी त्यानेच चेक केल्या. मला आधीच सांगितलं होतं, जागेवर एक पडकं घर आहे. पण मी ही जागा इन्व्हेस्ट करावी म्हणून घेतली. पुढे मागे पैसे आले की हे पडकं घर पाडून छान सिमेंट कॉन्क्रीटचा बंगलाच इथे बांधू. पण मला वाटलं काही दिवस सुट्टी आहे तर मजा करूया तिथे. ते उत्साहित होते. सामान गेटच्या आत
तिथेच ठेवून ते तो भाग नीट पाहू लागले. सगळीकडे सुकलेला पालापाचोळा होता. त्या घरासमोर दारातच चिंचेचं एक मोठं झाड होतं. घराच्या मागे काही अंतरावर एक शौचालय, तिथे 2 माडाची म्हणजेच नारळाची झाडं. घराच्या बाजूलाच एक विहीर, तिथेही 2 माडाची झाडं. जागा तशी बरी होती, पण एकूणच पडकी, खूप वर्ष वापरात नसलेली. साफसफाई करून काहीच उपयोग नव्हता. पालापाचोळ्यांचा एवढा मोठा ढीग जमला होता की त्यांची पावलं सहजच त्यांच्या आत गायब होत होती. तिथे जास्त वेळ राहणं हे सुद्धा जरा जिकिरीचंच होतं. एखादा सरपटणारा प्राणी पायाजवळ असला तरी तो त्यांना दिसणारा नव्हता. जरा दूर त्यांना दुसरं एक घर दिसत होतं. त्यात कोणीतरी राहतही होतं. पण जाऊ दे, नंतर पाहू, हा विचार करून ते त्यांच्या स्वतःच्या घराच्या दिशेने निघाले. त्यांचं घर फारच जुनं होतं. ते जरा जमिनीपासून वर उंचावर बांधलं होतं. 4 पायऱ्या चढून ते घराच्या दारापाशी आले. दारावर एक काळी बाहुली लटकलेली होती. पण तिची अवस्थाही त्या घरासारखीच होती, कारण ती अर्धीच राहिली होती. तिचं डोकं गायब होतं. ते पाहताच रुपालीने एक वेळ आधीकडे तिची नजर फिरवली. अगं, एवढी वर्ष हे घर बंद आहे, इथे उंदीर वगैरे कमी का असणार? आदीने रुपालीची समजूत काढली. पण तिची भीती कमी होणारी नव्हती. कारणही तसंच होतं. त्या दारावर जुनं मोठं कुलूप होतं. ते पूर्ण गंजलेलं, त्याला लोखंडी साखळीने जखडून बांधलेलंही होतं. दारावर उभे चीर पडलेले होते. त्यावर काळ्या रंगाने काहीतरी खुणा केल्या होत्या. हे सगळं नक्की काय होतं कळायला काहीच मार्ग नव्हता. घरात आत काहीतरी किमती वस्तू नक्कीच असणार, पण मग जागा विकणाऱ्याने ती वस्तू आम्हाला अशीच फुकट देऊन टाकली. रुपालीच्या चेहऱ्यावरची काळजी पूर्णपणे दिसून येत होती. पण ते घर आता त्यांचं होतं आणि ते तिथेच काही दिवस राहायलाच आले होते. आदी तसा पूर्ण तयारीनिशीच आला होता. त्याने एका बॅगेतून काही अवजारे काढली आणि ते टाळं तो तोडू लागला. टाळं गंजलेलं असलं तरी मजबूत होतं. ते तोडायच्या प्रयत्नात त्याने दरवाजाच्या कडीचे खिळेच उघडून काढले. जरा वैतागतच त्याने दरवाजावरची ती गंजलेली साखळीही ओढून खाली काढली. बंधनात जखडलेलं ते घराचं दार आता मोकळं झालं होतं. त्याने जरा जोर देऊन ते दार उघडलं. तसा घरातून दाट कुबट वास बाहेर येऊ लागला. ते दोघेही 2 पावलं मागे सरकले. छोटीलाही त्यांनी मागे केलं. अचानक जोराचा वारा वाहू लागला. घरासमोरच वावटळीसारखं तयार झालं. वाऱ्याबरोबर अंगणातील पालापाचोळा त्या चिंचेच्या झाडाभोवती गोल गोल फिरू लागला. आकाशात अचानकच काळे ढग जमा झाले आणि जोरजोरात पाऊस पडू लागला. असं वाटत होतं बऱ्याच वर्षांनी कोणीतरी कोणाची तरी भेट घेतली होती आणि त्यामुळेच
त्या निसर्गालाही त्याचे अश्रू अनावर झाले होते. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.